लेट्स अप दिवसभरातील घडामोडी पॉवर्ड बाय मगरपट्टा सिटी ग्रुप. निवडणूक काळात एटीएम व्हॅनला निर्बंध, तक्रारीसाठी ऍप, ॲम्ब्युलन्स, बँक आणि पतसंस्थांवर देखील लक्ष ठेवलं जाणार. मुख्य केंद्रीय निवडणूक आयुक्त राजीव कुमार. राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना हे दोन्ही पक्ष सत्तेच्या लढाईमुळे फुटले, देवेंद्र फडणवीसांचं रोखठोक प्रत्युत्तर. मनोज जरांगे विधानसभेची निवडणूक लढवणार नसतील तर ते शरद पवारांच्या इशाऱ्यावर आंदोलन करत होते, प्रकाश आंबेडकरांचा आरोप. बीडचे खासदार बजरंग सोनवणे यांच्या अडचणीत वाढ, औरंगाबाद खंडपीठात निवडीला आव्हान देणारी याचिका दाखल. अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांच्या विरोधात फौजदारी गुन्हा दाखल, इलेक्ट्रॉल बॉन्डशी संबंधित हजारो कोटी रुपयांच्या खंडणीचा आरोप. सिनेट निवडणूक बॅलेट पेपरवर झाली म्हणून सत्ताधाऱ्यांना काही करता आलं नाही, संजय राऊतांचा टोला. 3 वर्षापेक्षा जास्त सेवा झालेल्या अधिकाऱ्यांची तत्काळ बदली करा, मुख्य निवडणूक आयुक्त राजीव कुमार यांचे राज्य सरकारला आदेश. चिन्हाबाबत आम्ही ऑर्डर दिली पण त्याला देखील कोर्टात चॅलेंज करण्यात आलं, मी यावर बोलणार नाही, केंद्रीय निवडणूक आयोगाचे मुख्य आयुक्त राजीव कुमार यांचे राष्ट्रवादीच्या चिन्हाबाबत भाष्य. मुस्लिम आणि दलित समाजाची मते मिळाली नसती तर काँग्रेसचं डिपॉझिट जप्त झालं असतं, बच्चूकडूंचा हल्ला बोल. धूम 4 मध्ये रणबीर कपूरची धमाकेदार एंट्री, खतरनाक खलनायकाची भूमिका साकारणार.